राम महाराज की जय। शांति ब्रह्म एकनाथ महाराज की जय। सद्गुरु जोग महाराज की जय। पाहे पा नाव देखता बरवी, कोणी आड घाली काय अथावी, का सुपंथ जानोनी आडवी रिगवत असे। जो विषामृत ओळखे तो अमृत काय सांडू शके, तेवी जो उजू वाट देखे तो आवाट न वचे। नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मीशम आळंदी वल्लभम। भगवंताच्या कृपेने, सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने, पुण्य सलीला इंद्रायणी मातेच्या पावनतीरावर संजीवन समाधीस्थ ज्ञानेश्वर महाराजांच्या या पवित्र अशा अलंकापूर्णगिरीमध्ये सिद्धेश्वर भगवान ज्ञानराज माऊलींच्या पवित्र प्रांगणामध्ये वारकरी शिक्षण संस्थानी आळंदी देवस्थान यांच्या माध्यमातून सुरू असलेली आपली ही नित्याची ज्ञानेश्वरी प्रवचन सेवा। सेवेकरता उपस्थित सर्व भाविक भक्त श्रोते सज्जन माता भगिनी सर्वांना वंदन करून आपण सर्वांनी मिळून ही चिंतन सेवा करायची आहे। भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाचं निमित्त करून दिव्य असा गीतेचा उपदेश करतात आणि ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपल्याला हा विस्ताराने उपदेश सांगतात। आठव्या अध्यायाचा विषय सुरू आहे। दोन प्रकारच्या मार्गांचं वर्णन भगवंतांनी आपल्या सर्वांच्या करता सांगितलेलं आहे। दोन माटा कशा करता सांगितल्या त्याच्या संबंधाने आपलं चिंतन सुरू होतं। काल ज्ञानोबारायांनी सांगितलं, काल का जे मार्गा मार्ग देखावे, साच लटके ओळखावे, हिता हित जाणावे हिताची लागी। मनुष्याला मार्गही कळाला पाहिजे, अमार्ग कळाला पाहिजे, खरं कळालं पाहिजे, खोटं कळालं पाहिजे, हित कळालं पाहिजे, अहित कळालं पाहिजे, म्हणजे हित होतं। मायेला जाणायचं का परमात्म्याला जाणायचं? मायेला जाणलं तैसे विचारता निरसले, मग प्रपंच सहज सांडवले, तत्वता तत्व उरले ज्ञानी असे। खोटं कळालं खरं शिल्लक राहत। देह नवे मिहे सरे, उरला उरे विठ्ठल, विठ्ठल आहेच पण बाबुळीची सारावी हाते, पाणी तवासे आहे ते। म्हणून प्रपंचालाही जाणावं लागतं। प्रपंचाला जाणायचंय प्रपंचाची प्राप्ती करून घेण्याकरता नाही। खोटं जे आहे ते खोटं आहे असं जाणण्याकरता खोट्यालाही जाणावं लागतं। विज्ञान काय करावे, ऐसे जरी घेशी मनोभावे, तरी तेच आधी जाणावे, तेची जाणावे लागे आधी। तू म्हणशील ज्ञान सांगतो आणि विज्ञान सांगतो, विज्ञान कशाला सांगता? अगोदर तेच जाणावं लागतं बाबा, कारण जाणण्यासारखं तेच आहे। परमात्म्याला काय जाणता येत नाही। जे दिसतं हे सगळं खोटं आहे असं जाणलं की खाली शिल्लक खरंच राहतं। म्हणून अहित काय आहे हे सुद्धा कळालं पाहिजे, तर आपल्याला हित होईल। म्हणून बघा तुम्ही, जे ग्रंथ असतात पुराण असतात, पुराणामध्ये पहिला रावण सांगितला, कैकईचं वर्णन केलंय, मंथरेचं वर्णन केलंय आणि त्याच्याबरोबर रामाचं वर्णन केलंय, भरताचं वर्णन केलंय, शत्रुघ्नांचं वर्णन केलंय, प्रभू रामचंद्रांचं वर्णन केलंय। म्हणे का हो, नुसतं रामच सांगायला पाहिजे ना, रावण कशा करता सांगितला? अहो, रावण कळल्याशिवाय राम कळत नाही। दुर्गुण सांगावे लागतात आणि सद्गुणही सांगावे लागतात। दुर्गुण जे आहेत ते त्याग करण्याकरता सांगितले आणि सद्गुण हे घेण्याकरता सांगितले। त्याज्य ते त्याजावया लागे, बोला ओवी। मगाच्यापासून आली, येते ती सारखी तोंडामध्ये।
म्हणून त्या ठिकाणी रावणाचं वर्णन करून सांगितलं, राम आहेच, फक्त रावण आलेला आहे तो घालवला का राम आहेच। म्हणून सगळी पात्र सांगावी लागतात। म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, भगवान सांगतात अर्जुनाला, सापडले का त्याज्य ते त्याच्या वय लागे, हे पुढं येऊन बस जरा इथं म्हणजे ऐकूल मला, जाणावी जरी अनुपयोगी। सुरुवात काय, त्याज्य ते त्याच्या वया लागी, जाणावी जरी अनुपयोगी तरी ऐका ते चांगी स्रोत्र शक्ती। कितव्या अध्यायातली ओळी आहे, 16व्या अध्यायात। म्हणजे दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्ती, ती आसुरी संपत्ती का सांगितली त्याच्यासाठी असेल मला वाटतंय, बरोबर आहे, अंदाज केला मी। त्याच्या अगोदरची ओळी काय, आसुरी संपत्ती सांगायची। तुम्ही म्हणाल आसुरी संपत्ती आम्हाला कशाला सांगता, म्हटले बाबा त्याज्य ते त्याच्या वया लागे, सांगावं लागतंय। आपल्यात बरीचशी आसुरी संपत्ती आहे हे कळायला लागतं, ते सोडली पाहिजे। म्हणून ज्ञानोबारायने याच्याकरता दोन दृष्टांत दिले, 240 आणि 241। बघा आता, पाहे पा नाव देखता बरवी, कोणी आड घाली काय आथावी, का सुपंत जाणून आडवी रिगवत असे। ज्ञानेश्वर महाराज म्हणतात पाहे पा, बघा, भगवान बोलतात, नाव देखता बरवी, कोणी आड घाली काय आथावी। मनुष्य चाललेला आहे, प्रवास करायचा आहे, पलीकडे जायचं आहे गावामध्ये, गावाच्या आपल्या गावाच्या आणि या गावाच्या मध्ये नदी वाहते, नदीला आलेला आहे पूर, पूर आलेला आहे, याला काय पोहता येत नाही, आणि त्या ठिकाणी नाव आलेली आहे, नावेमध्ये नावाडी बसलाय, चला चला बसा पलीकडे जायचंय का कोणाला। याने पाहिलं होतं अगोदर, एक दोन माणसं उड्या टाकून गेले होते, आता नाव इथे आलेली आहे तो नावेवाला बसा म्हणतोय, याने ती नाव सोडली आणि उडी टाकली। ज्ञानोबाराय म्हणतात पाहे पा, त्याला शहाणा म्हणता येईल का वेडा म्हणता येईल, पाहे पा नाव देखता बरवी, पुन्हा नाव फुटलेली नाही, नावाडी त्याच्यात चांगला आहे, पलीकडे घेऊन जाणारी ती नाव आहे बरवी। कोणी आड घाली काय आथावी, आथावी म्हणजे अथांग पाणी आहे, तिथे तळ दिसत नाही, अशा पाण्यामध्ये कोणी काय उडी घालेल का, आणि उडी घातलेल्या शहाणा म्हणता येईल का। चला हा दृष्टांत कमी वाटला, परंतु दुसरा दृष्टांत का, सुपंत जाणून आडवी रिगवत असे। चांगला मार्ग सुपंथ हा जाणून सुद्धा कोणी मनुष्य आडराने जाईल का, जाणार नाही। म्हणून दोन्ही माहिती पाहिजेत। इथे नावेचा दृष्टांत दिलेला आहे, नाव नाव कोणाकरता, नावेचा दृष्टांत कशा करताय, उत्तरायण मार्गाने जाणं म्हणजे नावेत बसण्यासारखं आहे। नावेत बसल्यानंतर पोहण्याचे कष्ट आहेत का, कुठं भोर आहे कुठं खडक आहे त्या नावड्याला माहिती असतं, तो बरोबर नावेत बसल्यानंतर आपल्याला बरोबर योग्य दिशेने घेऊन जातो। तुकाराम महाराजांचे खूप प्रमाण आहेत, नावेत बसलेल्या माणसाला पोहण्याचं दुःख नाही, भोवऱ्याचं दुःख नाही, भवतरावया उत्तम हे नाव, भिजो नेदी हात पाव काही, तुकोबाराय म्हणतात नामस्मरणाचे नाव, नावाची या सहस्रवरी, नावा या अवधारी सजून या संसारी तारू झालो।
तसा उत्तरायण मार्ग म्हणजे नावेसारखा आहे, तिथे तुम्हाला काहीच करायचं नाही, त्या देवता घेऊन जातात, लक्ष द्या. उत्तरायण मार्गामध्ये नावेत बसल्यासारखं आहे, घेऊन जाण्याचं काम तुम्हाला नाही करायचं काहीच, ते सगळ्या देवता करतात. सहज तुम्ही जाता म्हणून नावेसारखा आहे. आणि धुम्र मार्ग म्हणजे उडी टाकण्यासारखा आहे, कुठे भोवरा लागेल काय सांगता येत नाही, कुठे खडक असेल सांगता येत नाही. म्हणून उडी टाकून आपल्या स्वबळावर जाण्यापेक्षा भोवऱ्यात अडकून परत परत गरगर फिरून मृत्यू होण्यापेक्षा नाव पहा. इरगाले तयाची शुद्धची नाही की जाणिवेच्या डोळी गर्वेची गिळले, का सुपंत जाणून आडवी रिगवत असे, सुपंथ कळाला पाहिजे. चांगला मार्ग कोणता आहे? भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागवे या पापा, येण्याची पै खंडती, मार्गाधारे वर्तावे. मार्गाने जायचं आहे, चांगला सुपंथ जाणतो तो, त्याला माहिती आहे मार्ग हा चांगला आहे, पण तरीसुद्धा मार्ग चांगला आहे असं जाणूनसुद्धा सुपंत जाणूनी आडवी, आडवी म्हणजे आडवाट, आडरान, आडरास्ता. चांगला रस्ता जाणून शहाणा मनुष्य आडरानाने जाईल का? चुकीच्या मार्गाने जाईल का? त्याला माहिती आहे या रस्त्याने गेलं तर चोर लुटतात, या रस्त्याने गेले तर काही मिळणार नाही, गाडी बंद पडली तर या रस्त्याने गेलं तर गॅरेजसुद्धा नाही. एकट्या माणसाचं जाणं चांगलं नाही, धोक्याचं आहे. पाहेचा पेना वाटवधा, वाटवधा येतो. आणि हा मार्ग जो आहे हा सरळ मार्ग आहे, इथे देव आहेत सगळे, मदत करणारे आहेत. मग का सुपंत जाणून आडवी रिगवत असे, तसं धुम्र मार्गाने जायचं म्हणजे आड रस्त्याने जाणं आहे, आणि देवयान मार्गाने जाणं म्हणजे सुपंत आहे. नका जाऊ आडराने. पुराणं सांगतात आपल्याला, साधू संतांनी याच्याकरता आडवाटा सगळ्या बंद करून टाकल्या. आणखीन दृष्टांत दिला ज्ञानोबरांनी पुढच्या वेळी, जो विष अमृत ओळखे तो अमृत काय सांडू शके, तेवी जो उजू वाट देखे तो आवाट न वचे. दोन वाटा मी का सांगितल्या, ओळखता आलं पाहिजे, फायदे तोटे कळाले पाहिजेत. विष अमृत ओळखे, जो विष आणि अमृत आहे ओळखतो, ओळखतो म्हणजे विषाचा काय परिणाम आहे आणि अमृताचा काय परिणाम आहे. विष खाल्ल्यावर काय होतं आणि अमृत प्यायल्यानंतर काय होतं माहिती पाहिजे. अमृताचा परिणाम काय? जैसा का विषाचा लेशू घेतलिया होय बहु असू, निभ्रांत करी नासू जीवित, अशी माहिती आहे त्याला. हे विष आहे आणि अमृत आहे. अमृताचा परिणाम, अमृत घेतल्यावर काय होतं? मेलेला असेल आणि त्याच्या तोंडात अमृत टाकलं जिवंत होतो. मृतही जीवितला आहे अमृत सिद्धी. अमृताचा दैव गुणे, दैवाने त्याच्या तोंडात अमृत पिलं तर अमृताचा परिणाम आहे. जोडे अमृताची सुरसरी, प्राणी अति आमर करी, किती ओव्या ज्ञानेश्वर महाराजांनी अमृताशी संबंध लिहिलेले आहेत. म्हणून विष अमृत ओळखे, विष कळालं अमृत कळालं पाहिजे. हे विष आहे, दिसायला जरी त्या ठिकाणी चांगलं दिसत असलं, रजोगुणी सुख आहे,
दिसायला चांगलं दिसत असलं तरी ह्याचा परिणाम विषाचा आहे. विषेंद्रिय संयोगात यत्तदग्रे अमृतोपमं परिणामे विषमिव, आणि इकडे यत्तदग्रे विषमिव परिणामे अमृतोपमं म्हटलंय. हे ओळखलंय ज्याने, ज्ञानोबराय म्हणतात विष अमृत ओळखे, तो अमृत काय सांडू शके, याला विष कळलं ना अमृत कळलं, इथे हे विष ठेवलंय इथे अमृत ठेवलंय, याचा परिणाम असा आहे याचा परिणाम असा आहे, तरीसुद्धा म्हणला नाही नाही आपण विषच पिणार आहे. पिल का तो विष? नाही. आणि अमृत सोडील का तो? तसं मार्ग मार्ग का सांगितले, दोन मार्ग का सांगितले, एक चांगला मार्ग आहे आणि एक पुनरावृत्तीचा मार्ग आहे. तेवी जो उजू वाट देखे, जो सरळ मार्ग पाहतो ज्याला सरळ मार्ग कळतो तो आड रस्त्याने जाणार नाही, तो आवाटा न वचे. ज्याला देवयान मार्ग चांगला कळला, अर्चिरादी मार्ग चांगला कळला, या रस्त्याने गेलं की सरळ परमात्मा स्वरूपाची प्राप्ती आहे. तो आड रस्त्याने कशाला जाईल? तो अर्चिरा त्या धूम्रमार्गाला कशाला जाईल? तो नरकाच्या रस्त्याला कशाला जाईल? म्हणून हे दोन्ही मार्ग मी तुला सांगितले. अमृताची प्राप्ती म्हणजे इथे अमृताची उपमा देवयान मार्गाला दिलेली आहे आणि विषाची उपमा धूम्रमार्गाला दिलेली आहे. धूम्रमार्गाला विषाची उपमा का दिली आणि देवयान मार्गाला अमृताची उपमा का दिली? धूम्रमार्गाने गेल्यानंतर परत संसारात यायचं आहे, संसारात सगळं दुःखच आहे, संसारात सगळं विषच आहे, परत परत जन्मायचं आहे, परत परत मरायचं आहे. आणि अर्चिरादी मार्गाने गेलेला आहे त्याला अमृत मिळणार आहे. अमृता भवंती, परमात्मस्वरूप तो होणार आहे, ज्ञानस्वरूप तो होणार आहे. ज्ञानामृतेन तृप्तश्च कृतकृत्यश्च योगिनः, अशी स्थिती त्याला प्राप्त होणार आहे. म्हणून ज्ञानोबराय म्हणतात म्हणोनी पुढे पारखावे खरे कुडे, पारिखले पारखिले तरी न पडे अनवसरे काही. काही पाठभेद असेल तर सांगा. म्हणोनी पुढे, पुढेच आहे ना, म्हणोनी म्हणून माणसाने वर सांगितल्याप्रमाणे पारखावे खरे कुडे, खरं आणि खोटं याची पारख करावी. पारख म्हणजे पारखावे म्हणजे परीक्षा करावी. परीक्षा पाहिजे, परीक्षा करता आली पाहिजे, खरं काय आहे आणि खोटं काय याची नजर पाहिजे माणसाला. नाहीतर खोट्याला खरं समजलं आणि खऱ्याला खोटं समजलं, त्रास होईल, दुःख होईल. म्हणून आता ह्याची परीक्षा आहे. मी ही सगळी परीक्षा तुला सांगितली, देवयान मार्गाची परीक्षा सांगितली, पितृयान मार्गाची सांगितली, अर्चिरादी मार्ग सांगितला आणि धूम्रमार्गही सांगितला. पारिखेले तरी न पडे अनवसरे काही, आणि परीक्षा केल्यानंतर ज्याने खरी परीक्षा केली, ज्याने दोन्ही मार्ग व्यवस्थित जाणले, तर त्या ठिकाणी तो अयोग्य मार्गाने जाणार नाही. अनुचित त्याच्या जीवनामध्ये अकाली त्याचं देहावसान होणार नाही, तो आपला देह अकाली सोडणार नाही, त्या मार्गाने जाणार नाही. अगोदरच तो सन्मार्गाने जाण्याची तयारी करील, कारण त्याला लगेच कळून येतं की हा देवयान मार्ग आहे, हा पितृयान मार्ग आहे, किंवा हा अर्चिरादी मार्ग आहे, हा धूम्र मार्ग आहे. आपल्याला अर्चिरादी मार्गाने जायचं आहे, धूम्र मार्गाने जायचं नाही. म्हणून आपल्या जीवनात अग्नी अगोदरपासून पाहिजे, अग्नीची सेवा पाहिजे, तर अग्नी कृपा करील. म्हणून अग्निमुखी हवन सांगितलंय रोज, न करील देवता पूजन प्राप्त वेळे भोजन ब्राह्मणाचे, विमुख होईल गुरुभक्ती
आदर न करील अतिथि संतोष नेदील ज्ञाति आपुली ऐसा स्वधर्म क्रिया रहितु होईल जो तया आपाव थोर आहे जेने हातीचे सकळ जाए प्राप्त असलेले भोग सुद्धा भोगता येणार नाही त्याला। म्हणून अग्नीची सेवा सांगितली रोज एक अगरबत्ती तरी लावली पाहिजे रोज एक दिवा लावला पाहिजे रोज तोही अग्नीच आहे कारण तो शेवटी तुम्हाला मदत करणार आहे। म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बघा रोज दिवा लावतात लोक सकाळी सकाळी उठल्या देवपूजा करतात देवासमोर दिवा लावतात वेळ असेल तर। पूर्वीच्या काळामध्ये लोक पाहा तुम्ही त्या अग्नीला रोज नैवेद्य समर्पित करीत होते। अग्नीची सेवा आहे कारण तो अग्नीच तुम्हाला मदत करतोय पुढे। म्हणून अग्निदेवतेची कृपा एरवी काय होतं नाही तर मग नाही तुम्ही खरा मार्ग आणि खोटा मार्ग याचा विचार केला तर काय स्थिती होते ज्ञानोबा रे पुढच्या वेळी सांगतात एरवी देहांती थोर विषम या मार्गाचे आहे संभ्रम जन्मे अभ्यासिलयाचे लियाचे हन काम जाईल वाया। एरवी वर सांगितल्याप्रमाणे जर खऱ्या खोट्याची पारख केली नाही तर खोट्याला खरं समजलं तर खऱ्याला खोटं समजलं तर दुःख भोगावं लागतं। त्या परीक्षिती राजाने एक साधू बसलेले होते त्याला भूक लागली तहान लागली त्या आश्रमात गेला शमिक ऋषीच्या तहान लागली होती भूक लागली होती त्यामुळे त्याला त्याचा विवेक नष्ट झाला। माणसाला भूक तहान लागल्यानंतर काय करतो हे कळत नाही राग येतो त्या रागाच्या भरामध्ये म्हटला हा साधू खोटारडा आहे मला पाहिलं म्हणून डोळे झाकून बसला याचा अपमान केला पाहिजे म्हणून मेलेला साप आणला आणि त्याच्या गळ्यात घातला। म्हणजे खरा साधू होता पण त्याला खोटा दिसला कारण अंतकरणात राग आला आहे द्वेष आला आहे। म्हणून मार्ग कळाला पाहिजे अमार्ग कळाला पाहिजे ज्ञानोबा राय म्हणतात नाहीतर मग काय एरवी देहांती थोर विषम या मार्गाचे आहे संभ्रम मरण समयी देहांती देहांताच्या वेळेस अंतकाळाच्या वेळेस विषम विषम म्हणजे आणि संभ्रम म्हणजे शब्दकोश हा मरण समयी या भ्रांतिकारक मार्गाचं फार मोठं संकट आहे अंतकाळाच्या वेळेस। कोणत्या मार्गाचं धूम्र मार्गाचं हा जो धूम्र मार्ग आहे अंतकाळाच्या वेळेस या धूम्र मार्गाने जर गेला तर धूम्र मार्गाच्या वेळेस सगळा भ्रम आहे मनामध्ये धूर आहे रात्र आहे कृष्ण पक्ष आहे दक्षिणायन आहे हे संकट करणारी कालावधी आहे कालाभिमानी देवता आहेत म्हणजे ते पुढे जाऊ देत नाहीत त्या प्रकाशाकडे नेणारे आहेत का अंधाराकडे नेणारे आहेत। म्हणून भ्रमाचा मार्ग आहे तो धूर तरी का निर्माण झाला मनामध्ये भ्रम आहे भोगेच्छा आहे मी देह आहे अशी दृढ भावना आहे तिथे ती भावना दृढ करणारा हा मार्ग आहे परत जन्माला आणणारा हा मार्ग आहे। म्हणून एरवी देहांती थोर विषम थोर म्हणजे फार मोठं या मार्गाचे आहे विषम या विषम मार्गाचे आहे संभ्रम असं घ्या हा विषम मार्ग आहे सम मार्ग नाही विरुद्ध मार्ग आहे हा आपल्याला परमात्मा स्वरूपाकडे नेणारा मार्ग नाही। आणि म्हणून या मार्गाचे आहे संभ्रम संभ्रम शब्दाचा अर्थ आहे इथे सम्यक प्रकारे भ्रम भ्रांती निर्माण करणारा जीवनामध्ये मार्ग आहे। का बाबा याने काय नुकसान होणार आहे म्हटले जन्मे अभ्यासिलियाचे हन काम जाईल वाया जन्माचा जन्म अभ्यास केला आणि त्या अभ्यासाचं सगळं
काम होणार होतं त्या अभ्यासाने आपलं, ते सगळं काम वाया जातं. अभ्यास केलेल्याचं काम सगळं वाया जातं. अभ्यास केला कशा करता होता? परत जन्माला येण्याकरता का मुक्त होण्याकरता? देवाची प्राप्ती व्हावी म्हणून अभ्यास केला होता, आणि म्हणून सर्व काही करून ठेवलं होतं, अभ्यास हा करत होता, पण मार्ग याला चुकीचा सापडला. देह चुकीच्या वेळेस पडला आणि त्यामुळे मागे आपण पाहून आलो, मागचा जो अभ्यास होता तो सगळा विसरून गेला. कालच ओळी झाली, काल का परवा. ऐशी मनबुद्धी करणी सभोवती धूमकुळाची कोंडणी, तिथं जन्मे जोडली या वाहनी युगची बुडे, ते सांगितलं. किंवा ज्ञानोबराईंनी सुरुवातीला सुद्धा सांगितलं, त्या ठिकाणी ते वेळी प्राणाशी प्राण नाही, किंवा आगा देहीचा अग्नी गेला आणि मागील स्मरण आगवे ते तेने अवसरे सांभाळावे. हो, म्हणून आधी अभ्यास जो केला तो मरण न येताच निमोनी गेला, ही होई पाहिजे होती. मरण न येताच निमोनी गेला, जसे ठेवणे न दिसता मालवला दीप हातीचा. ठेवा सापडायच्या अगोदर दिवा मालवला. ठेवा कोणता आहे? परमात्मा. आणि त्याच्याकरता अभ्यास चालू होता, पण तो अभ्यासच बंद पडला ना, बुद्धीच काम करे ना, का अग्नीचं साह्य नाही. म्हणून जन्मे अभ्यास लिहायचे हन काम जाईल वाया, सगळं वायाला गेलं, मुसळ केरात गेलं. जरी आरची राधी मार्ग चुकलिया, अवचटे धूम्रपंथी पडलिया, तरी संसार पांथी जुंतलिया भवतची असावे. काय आहित झालं त्याचं, काय वाईट झालं? ज्ञानोबाराई पुढच्या ओळीत सांगतात, जरी जर आर्चिराधी मार्ग चुकलिया, म्हणजे आर्चिराधी मार्गाने जाण्याचं त्याचं चुकलं. आर्चिराधी मार्ग म्हणजे देवयान मार्ग, ज्या मार्गामध्ये सगळे देव सहकार्य करणार आहेत त्या मार्गाने त्याला जायचं चुकलं त्याचं. आणि मग आवचटे धूम्रपंथे पडलिया, अचानक त्याला कुठं पडावं लागलं? धूम्र मार्गात पडावं लागला. धूम्र मार्गामध्ये गेला तो अकस्मात, अशा वेळा त्याचा मृत्यू झाला की धूम्र मार्गच आहे, म्हणजे एकदम धूर आहे आतमध्ये, बाहेर रात्र आहे, कृष्ण पक्ष आहे, दक्षिणायन चालू आहे, सगळे एकत्र आलंय, अंधेह पडला, आवचटे, अचानक अकस्मात. तर काय होईल? तरी संसार पांथी जुंतलिया भवतची असावी. मग त्याला संसाराच्या पंक्तीला जुंपलं जातं, आणि संसाराच्या पंक्तीला जुंपल्यानंतर जुंतिले घाना बांधोनी डोळे, मागे आर जोडी तेने पोळे, चाललो किती ते नकळे, दुःखे आरंभळे भूकतान. ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांनी उदाहरण दिलंय, जुंतिले घाना बांधोनी डोळे. पूर्वीच्या काळामध्ये घाणे असायचे, तेल काढण्याचे घाणे, आणि ते तेल काढायला जे बैल जुंपले जायचे, आणि ते बैल त्याचे डोळे बांधले जायचे, आणि ते डोळे इकडे तिकडे बघितलं की थांबतंय ते. म्हणजे जुंतिले घाना बांधोनी डोळे, डोळे बांधून घाण्याला जुंपला, आणि मागे आर, ते अणकुचीदार एक आर असते, ते त्यांनी टोचायचं, चला चला चला. तसं संसारामध्ये पडायचं. संसार पांथी शब्द वापरलाय, जुंतलिया, या एकदा पंक्तीला जुंपलं तुम्हाला, मग काय सुचत नाही, काय सुधरत नाही, त्रास आहे, दुःख आहे संसारामध्ये. भवतची असावी, मग फिरतच राहावं लागतं. किती जन्म झाला फेरा,
गणित नाही जे दातारा पडिलो आवर्ती भोवरा थो आ काय हां म्हणून त्याला काय कळत नाही किती फिरलं तरी फिरावंच लागतं फिरावंच लागतं केले कर्म झाले त्याचे भोग आले उपजले मिले असे किती जन्म मरण परत जन्म संसार दुःख तरी संसार पांथी जुंतलिया भवतची असावे मातेचे उदर कुरी जन्म जन्मोनी पचोनिविष्ठेच्या दातरी जन्म जन्मोनी मरती अशा प्रकारे स्थिती या संसारामध्ये त्याची होते फिरावं लागतं संसाराच्या घाण्याला जुंपलं जाऊन जन्म मरणात भ्रमण करत राहावं लागतं कोणत्या मार्गाने मार्ग चुकला चुकलिया वर्म फेरा पडे तुकाराम महाराज म्हणतात चुकलिया वर्म फेरा पडे वर्म चुकलं फेरा पडला म्हणून वर्म चुकू देऊ नये आपण उदाहरण सांगत असतो तो आंधळा मनुष्य होता आणि त्या भिंतीला धरून बाहेर निघायचा म्हणून दरवाजापर्यंत आला गावाच्या भिंतीला धरून म्हटलं गावाच्या बाहेर जायचे गावाच्या बाहेर जायचं आहे आंधळ्या माणसाला दुसऱ्या गावाला एकाने सांगितलं बाबा रस्ता तुला मी सापडणार नाही दरवाजा एकच आहे बाकी गावाला भिंत बांधली सगळी काय कर भिंतीला धर आणि जिथं दरवाजा असेल तिथून बाहेर निघ भिंतीला धरून निघाला जिथं दरवाजा आला तिथं त्याला खाज सुटली अंगाला मला थोडं खाजवून लगेच परत भिंत धरून नेमका दरवाजा चुकला परत फिरा तसं मनुष्य दे हा दरवाजा आहे बाहेर निघायचा इथं माणसाला खाज सुटते विषयाची परत फिरा बाहेर निघायचं नाही मुक्तीचं द्वार आहे मनुष्य देह म्हणजे जरी अर्चिरा आधी मार्ग चुकलिया अवचटे धूम्रपंथी पडले तरी संसार पांथी जुंतलिया भवतचे असावे मग फिरतच राहा फिरा जायस्व म्रियस्व हे सायास देखोनी मोठे आता कैसे निपा एक वेळ फिटे म्हणून योग मार्ग गोमटे शोधिले दोन्ही हे सायास देखोनी मोठे हे सगळे कष्ट पाहून मोठे मोठे कष्ट आहेत संसारामध्ये काही सोपं आहे का कष्ट किती आहेत दुःख किती अनेक दुःखे सांगो मी किती सकळ संसाराची स्थिती तुकाराम महाराज न साहे पाषाण फुटती भय काप चित्ती भरला असे काय काय दुःख आहेत प्रथम केला गर्भिवास काय ते सांगावे सायास दुःख भोगिले नवहिमास आलो जन्मास येथवरी बाळपण गेले नेनता तारुण्य दशे विषय व्यथा वृद्धपणे प्रवर्तली चिंता मरे मागोता जन्मधरी सगळे दुःखच आहेत हे सायास देखोनी मोठे आणि मग हे असे सगळे कष्ट असल्यानंतर ऐसे ऐसे अवकळा घेपे शरीराचा कांटाळा ते लाज पै निर्मळा निर्मळ माणसाला लाज वाटते निर्मळ माणसाला वाटतं नको आता मी असं करणार नाही की जेणेकरून मला परत जन्म प्राप्त होईल नाही गा लाजीरवाने हे असो देहपणे नामरूपाशी येणे देहपण आणि नामरूपाला येणं नाही गा लाजीरवाने हो म्हणे पुयगर्ते रिघाला मूत्ररंदे निघाला आहा मी या चाटीला कुच स्वेत त्याला असं वाटतं अरे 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 कुठून बाहेर आलो मी निघताना पूय गर्ते रिघाला म्हणजे अगोदर पुवाच्या गर्तेत पडला होता अशुद्ध रक्तात मूत्ररंध्रे निघाला बाहेर आणि येताना कोणत्या छिद्रातून बाहेर आलो आहा मी या चाटीला कुच स्वेदू नाही नाही आता परत नको वैर जन्मांतरीचे सर्पा मनोनी नवचे तैसा अतिता जन्माचे उणे जो आहे ज्ञानोबाराय म्हणतात जसं साप मनातलं वैर विसरत नाही तसं हा
अतीता जन्माचं गेल्या जन्माचं ऊन वाहतो, अरे काय काय माझी स्थिती झाली, आता नाही, आता ते होईल असं करणार नाही। मग तो त्या ठिकाणी दक्ष राहतो। म्हणून हे सायास देखोनी मोठे, आता कैसे निया एक वेळ फिटे, आता कशाने एकदाचं दुःख दूर होईल, परत मरावं लागणार नाही, परत जन्मावं लागत नाही, काय केलं पाहिजे याच्याकरता। कैसे निवा पा एक वेळ फिटे, म्हणजे हे जे आहे हे कसं माझ्या जीवनाच्या मागे मला जे आहे लागलेलं जन्ममरण आहे ते कसं बाजूला होईल, तो सारखा प्रयत्न करत राहतो, मागचं सगळं आठवतो आणि दक्ष राहतो, परत मला जन्मावं लागणार नाही, संसार माझ्या मागे लागणार, ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, काय मी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, आयुष्यात तुम्ही सांगा काय हे खंडयील कर्म, पारुषतील धर्माधर्म, कासयाने ते कळेल वर्म, काय हे निवतील डोळे, संचित कैसे ते न कळे, काय हे स्थिर राहील बुद्धी, काय आरिष्ट न येईल मधी, धरले जाईल ते सिद्धी, शेवट तो कधी मज, आईची चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हिची तळमळ, जेने फळ पावेल त्याला चिंता लागलेली आहे, आपल्याला चिंता लागली वेगळी, याची चिंता वेगळी आहे, रात्रंदिवस चिंता करत बसतो। हे सायास देखोनी मोठे, आता कैसे निया एक वेळ फिटे, कसं काय त्या ठिकाणी मला याच्यातून बाहेर निघता येईल, म्हणून योग मार्ग गोमटे शोधिले दोन्ही, म्हणून हे दोन मार्ग त्याचं शोधन केलं, शोधले, शोधले याचा अर्थ योग्य रीतीने पाहिले, सांगितले, तुला दोन्ही मार्ग याच्याकरता सांगितले, बाबा चांगला मार्ग कळला पाहिजे, वाईट मार्ग सुटला पाहिजे, म्हणून योग मार्ग गोमटे योग्य रीतीने चांगल्या प्रकाराने त्याचं शोधन केलं, शोधिले दोन्ही, शोधन केलं म्हणजे या मार्गातले फायदे सांगितले, या मार्गातले तोटे सांगितले, या मार्गाचंही विस्ताराने वर्णन केलं, या मार्गाचं विस्ताराने वर्णन केलंय, गोमटे शोधिले दोन्ही, तव एके ब्रह्मत्वा जायजे आणि एके पुनरावृत्ती येईजे, परी दैवगत्या जो लाहेजे देहांती जेने। परत एकदा उपसंहारामध्ये सांगतो दोन्ही मार्गाचा फायदा आणि दोन्ही मार्गा एका मार्गाचा फायदा आणि दुसऱ्या मार्गाचा तोटा। तव एके ब्रह्मत्वा जायजे, एका मार्गाने जीव जो आहे शरीर सोडल्यानंतर ब्रह्मत्वाला जातो, म्हणजे ब्रह्मरूप होतो, तत्र प्रयाता गच्छंती ब्रह्म ब्रह्म विदो जना, म्हणजेच अग्नि मार्ग आहे जो, अर्चिरादी मार्ग आहे, देवयान मार्ग आहे, याने जो गेलेला आहे तो ब्रह्मलोकाला जातो, आणि ब्रह्मलोकाला तिथे ज्ञान होऊन तो ब्रह्मरूप होतो, ब्रह्मविद ब्रह्मैव भवती। ब्रह्म म्हणजे काय हो, ब्रह्मत्व म्हणजे काय, मोक्ष, या ब्रह्मत्वाशीच पार्था व्यवस्था, यया नाव चौथा पुरुषार्थ गा, अगा ब्रह्मन या नावा मीचे अभिप्रावो पांडवा, भगवान म्हणतात ब्रह्म ब्रह्म म्हणजे काय, परमात्मा, ब्रह्मात ब्रह्म, बहिर्वृद्धव जो व्यापक आहे, व्यापक स्वरूपाला प्राप्त होणं म्हणजे ब्रह्म। म्हणून तव एके ब्रह्मत्वा जाय, जे अग्निमार्गाने गेला किंवा अर्चिरादी मार्गाने गेला तर तो देवयान मार्गाने गेला तो ब्रह्मत्वाला जातो, आणि एके पुनरावृत्ती जे दुसऱ्या मार्गाने जर गेला तर, दक्षिणायन मार्गाने गेला, धूम्र मार्गाने गेला तर पुनरावृत्ती येई जे, परत त्या ठिकाणी संसारामध्ये येतो, परत जन्मावं लागतं, परत मरावं लागतं। परी ज्ञानेश्वर महाराजांनी पुढे उत्तरार्धामध्ये थोडी गंमत केली, परी परंतु दैवगत्या जो लाही जे देहांती जेने, दैवगत्या जो लाही जे म्हणजे
दैवाच्या गतीने प्रारब्धाने मरण समयी ज्याच्या जे वाट्यास येईल त्याला त्याच मार्गाची गती मिळेल, दैवगत्या जो लाहिजे जो प्राप्त होईल देहांती जेने, जेने देहांती दैवगत्या जो लाहिजे, म्हणजे ज्याला दैवयोगाने जो मार्ग मिळेल त्याच मार्गाने त्याला जावं लागतं। याचा अर्थ काय? याचा अर्थ जीवाला स्वतंत्रता आहे का परतंत्र आहे मार्गाने जाण्याची? आणि परतंत्रता जर असेल तर मग कशाला अभ्यास करायचा? जर स्वातंत्र्यच नसेल दैवगत्या, तर आता दैव ह्याचा पुढे आणखीन ह्याचं खंडन करणार आहेत पुढे ज्ञानोबा राहायच। दैवगती आहे पण दैव दैव म्हणजे तरी काय? आपण पूर्वी केलेले प्रयत्न हेच दैव आहे। सांगायचं एवढ्या करता की बाबा हे शाश्वत नाही, अभ्यास करायचा अर्धाच ठेवायचा, अर्धा ठेवल्यावर पुन्हा कुठंतरी तो आर्चिरादी मार्ग न मिळता धूम्र मार्ग मिळायचा, म्हणजे अशाश्वत झालं ना सगळं मुक्तीचं। मार्ग तरी कशा करता सांगितले? खरं तर मार्गाच्या भानगडीत पडूच नका, आत्ताच जन्म जीवन मुक्त व्हा, नामस्मरण करा, चिंतन करा, भगवत स्वरूपाचा साक्षात करा, नाही तर मग हे असं फिरावं लागेल अशाश्वत काहीतरी होईल, त्यापेक्षा आपलं इथेच परमात्म्याचं चिंतन करून मुक्त व्हा याच्याकरताही सांगितलं, पुढे येणार आहे तेच विषय। परी दैवगत्या जो लाहिजे द्या, मग नाही तर दैवयोगाने प्रारब्धयोगाने तुम्ही कोणत्या मार्गाने गेले काय होईल काय सांगता येत नाही, अशाश्वत आहे। म्हणून हे मार्ग नीट जाणून घ्या आणि इथेच परमात्मा स्वरूपाचं चिंतन करा। मार्ग जाणून एकतर अगोदर तर पहिली गोष्ट आहे की इथेच परमात्मा स्वरूपाला जाणून मुक्त व्हा, नाहीच असलं तर चांगल्या मार्गाने जा। तेच पुढे 26व्या श्लोकामध्ये भगवान परमात्मा सांगतात, त्याचा विचार करायचा आहे पुढील प्रवचनामध्ये करू। पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, आपले ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु सद्गुरुजोग महाराज की जय।